तिच्या पाठीशी ठामपणे उभी असणारी तिची आई सोबत होती. म्हणून खऱ्या अर्थानं डोळ्यांना न दिसणारी, समोरचं जग न पाहू शकणारी, पण जगाला संगीताचं ज्ञान देणारी, जगाला संगीताचा आनंद देणारी मनस्वी घडू शकते. हे कुणामुळे होऊ शकतं? ते सुजान पालकत्वामुळे होऊ शकतं. अरुण दात्यांसारखं व्यक्तिमत्व, ज्यांनी भातुकलीच्या खेळामधली राजा आणि राणी सारखी गाणी म्हटली, त्यांनी ते गाणं आपल्या समाजाला बहाल केलं. कदाचित तुम्हाला माहित नसेल की अरुण दाते इंजिनिअरिंगच्या परीक्षेमध्ये होते. इंजिनिअरिंगच्या दुसऱ्या तिसऱ्या वर्षामध्ये असताना नापास झाले होते. त्यावेळेला त्यांच्या वडिलांनी शेजारी असणाऱ्या मुलाला बोलावलं आणि सांगितलं, जा शेजारच्या दुकानातून पेढ्याचा पुडा घेऊन ये. अरुण दातेंना काय कळना झालंय, मी तर इंजिनिअरिंगला नापास झालोय, पण वडील पेढ्याचा पुडा आणायला सांगतात, हे कसं काय? त्यावेळेला वडिलांनी अरुण दात्यांना जवळ बोलावलं आणि सांगितलं, बाळा तुझ्या वर्गामध्ये किती मुलं आहेत? अरुण दाते म्हटले 15-20 मुलं आहेत. त्याच्यामध्ये तुझ्यासारखं गाणं म्हणणारी मुलं किती आहेत? अरुण दाते म्हटले, माझ्यासारखं गाणं म्हणणारा मी एकटाच आहे. मग तुझ्यासारखा जर गाणं म्हणणारा तू तुझ्या वर्गामध्ये एकमेव द्वितीय आहेस, तर तू त्याच क्षेत्रामध्ये प्रगती कर. इंजिनिअरिंगला नापास झाला तरी चालेल. वडिलांनी पाठीवर कौतुकाची थाप टाकली आणि मग भातुकलीच्या खेळामधलं राजा आणि राणी नावाचं गाणं तुमच्या आमच्या वाट्याला आलं. रसिक होय गाणं जर त्याच्या पाठीवर थाप टाकणारे अरुण दातेंचे वडील आले नसते, तर अरुण दात्यांची समाजाला ओळख झाली नसती. शिक्षण म्हणजे एकाच छापखान्यातून बाहेर पडणाऱ्या विटा, तसं एकाच गुणवत्तेच्या पातळीवर बाहेर पडणारी मुलं असत नाहीत, तर त्यांच्यामध्ये असणारी गुणवत्ता शोधणं, त्यांच्या गुणवत्तेला वाव देणं, त्याचा विकास करणं, हे खऱ्या अर्थानं आदर्शपणाचं जिवंत लक्षण आहे. मगाशी सांगितलं की विवेकानंद म्हणाले, त्यांना विचारलं, बाळा तू कोण होणार? विवेकानंदाने हसत हसत उत्तर दिलं, मी टांगेवाला होणार. याचं कारण असं की त्या काळामध्ये टांग्यामधनं लोकांची मोठी मोठी श्रीमंत माणसं विश्वनाथ दत्तांच्या घरी टांग्यामधनं येत होती. टांग्यामध्ये यायचे, बसायचे आणि तो रुबाब बघितला. तो टांगेवाला हातामध्ये हंटर घ्यायचा, घोड्यांना फटके मारायचा आणि ती जी बग्गी चालायची, त्याचं अप्रूप विवेकानंदांना वाटायचं की बस असं रुबाबात आपल्याला दिसता आलं पाहिजे, असं रुबाबात आपल्याला बसता आलं पाहिजे. तो एकच विचार विवेकानंदाच्या डोक्यात चमकून गेला. पुढं टांगेवाल्याचं काय होतं, काय तो भाग निराळा होता, पण विवेकानंदांच्या डोक्यात एकच चक्र, असं रुबाबदार दिसायचंय. या टांगेवाल्यासारखी डोक्यावर हॅट असली पाहिजे, अंगात कोट असला पाहिजे, हातात चाबूक असला पाहिजे, पाठीमागं 2-4 व्यक्ती बसलेल्या असल्या पाहिजेत आणि आपण मात्र रुबाबात घोडा हाकत चाललं पाहिजे, असं वाटायचं. आई हुशार होत्या. भुवनेश्वरी देवीने विवेकानंदांना जवळ बोलावून सांगितलं, बाळा तुला टांगेवाला व्हायचंय ना, तर या भिंतीवर जो चित्र दिसतंय ना, या चित्रातल्या टांगेवाल्यासारखा हो. विवेकानंदांना प्रश्न पडला, त्या भिंतीवर एक चित्र लटकलेलं होतं, ते तुमच्या आमच्या घरामध्ये सुद्धा असतं. त्या चित्रामध्ये श्रीकृष्ण पुढं टांग्यावर बसलेले असतात, पाठीमागा अर्जुन बसलेला असतो आणि चौफेर उधळणारे घोडे असतात. त्या घोड्यांचा लगाम श्रीकृष्णाच्या हातात असतो आणि पाठीमागं कृष्ण अर्जुन बसलेला असतो. बाळा तुला टांगेवाला व्हायचाय ना, तर या चित्रातल्या टांगेवाल्यासारखा हो की ज्यानं जगाला भगवद्गीतेसारखं तत्वज्ञान दिलं. मित्रांनो, विवेकानंद वाट्याला येतात ते उगाच नाही, त्यांच्या पाठीवर कौतुकाने थाप टाकणारी आणि तत्वज्ञानाचं चिंतन पाजणारी आई पाठीमागं होती. म्हणून विवेकानंदांसारखे आदर्श तुमच्या आमच्या समोर आहेत. आज युवा पिढीनं विवेकानंदांच्या जीवनातला हा प्रसंग जरी डोळ्यासमोर घेतला, आज समोर बसणाऱ्या लहान मुलांनी आम्हाला विवेकानंद सगळे नाहीत कळू द्या, पण विवेकानंदांच्या चरित्रातला हा भाग जरी आम्हाला लक्षात आला, तरी निश्चित जीवनाची दिशा आमची वेगळ्या वाटेनं जाणार नाही आणि जीवनाची दशा होणार नाही असं मला वाटतं. छत्रपती शिवाजी महाराजांसारखं जीवन आम्ही पाहिलं की आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांनी स्वतःच्या आयुष्यात केलेल्या लढाई आठवतात, पण कधीतरी आम्ही आठवावं विजयनगरचं उद्ध्वस्त झालेलं साम्राज्य. आणि जिजाऊ साहेब ते दाखवायला गेल्या आणि सांगितलं, बाळा इथं सोन्याचा धूर निघत होता, पण मोगलांनी हे सगळं बेचिराग केलं, उद्ध्वस्त केलं. तुला या मातीमध्ये स्वराज्य उभा करायचंय. शिवाजी महाराजांच्या मध्ये स्वराज्याचं स्फुल्लिंग चेतलं ते त्यावेळेला चेतलं. आणि आम्ही शिवाजी महाराजांचं जीवन पाहतो. शिवाजी महाराजांचं जीवन आम्हा सगळ्यांना माहिती आहे, पण लढायापुरते ते मर्यादित होते का? अजिबात नाही. तर लढाया पलीकडचं चिरंतन अनेक गोष्टीचं तत्वज्ञान छत्रपती शिवाजी महाराजांनी आम्हाला दिलंय. अखंड कार्यप्रवृत्त असेल, आत्मविश्वास असेल, शेतीवरती लक्ष केलेलं केंद्रित असेल, स्त्रियांचा केलेला सन्मान असेल, संकटाशी लढणारी धीरोदात्त वृत्ती असेल, या सगळ्या पातळीवर आम्हाला शिवाजी महाराज आमच्या मुलांना सांगता आले पाहिजे. शिवाजी महाराजांच्या आयुष्यात दुःख नव्हती का? शिवाजी महाराजांच्या आयुष्यात संकट नव्हती का? आज संकट समोर आल्यानंतर
10वीच्या परीक्षेमध्ये नापास झालेला विद्यार्थी कुठेतरी निघून जातो, 12वीच्या परीक्षेमध्ये फेल झालेला विद्यार्थी कुठेतरी गळ्याला फास लावून घेतो, आपलं बहुमूल्य जीवन संपवतो. अरे पण परीक्षेतली गुणवत्ता ही जीवनातल्या गुणवत्तेशी कुठेही ताळमेळ साधणारी नसते. पेट्रोल पंपावर पेट्रोल भरणारे धीरूभाई अंबानी रिलायन्स समूहाचे अध्यक्ष होऊ शकतात. 12वीला इंग्रजीच्या पेपरमध्ये नापास असणारे सचिन तेंडुलकर भारतरत्न होऊ शकतात. जर ही माणसं घडू शकतात तर परीक्षेतली गुणवत्ता, परीक्षेतले मार्क तुझ्या जीवनाची गुणवत्ता ठरवू शकतात का? तर अजिबात नाही. आम्हाला शिवाजी महाराजांचं जीवन काय अभ्यासायचं, आम्हाला शिवाजी महाराज आदर्श म्हणून काय घ्यायचे? आज दुर्दैवानं परिस्थिती अशी निर्माण झाली की शिवाजी महाराजांच्या विचारांचा नावाचा जय जयकार करणारी पिढी अनेक आहे, अनेक तरुण आहेत शिवाजी महाराजांच्या विचारांचा नावाचा जय जयकार करणारे. पण शिवाजी महाराजांच्या खऱ्या अर्थाने विचारांचा जागृत अभिषेक खऱ्या अर्थाने आमच्या डोक्यावर झाला पाहिजे. कारण छत्रपतींसारखे विषय हे डोक्यावर घेऊन नाचण्याचे विषय नाहीत, ते डोक्यामध्ये उतरण्याचे विषय. कधीतरी आम्ही ते जीवन पाहिल्यानंतर लक्षात येतं किती संकट होती महाराजांच्या जीवनात. केवळ आम्ही बघायचं का, केवळ इतिहास वाचला की लक्षात येतं की शिवाजी महाराजांनी अमुक लढाया केल्या, अफजल खानाचा वध झाला, शाहिस्ते खानाची बोटं कापली. हे सहज घडलं का? त्यांच्या जीवनामध्ये अफजल खान ज्या वेळेला स्वराज्यावर चालून आला होता त्याच्या 10 दिवस अगोदर सईबाईंचं निधन झालं होतं. मला सांगा की आपल्या 2.5 वर्षाच्या पाठीमागं मुलाला ठेवून शिवाजी महाराजांच्या प्रियपत्नी सईबाईंचं निधन झालंय आणि अशा प्रसंगी आता शिवाजी महाराजांना ठेवणार नाही अशी वल्गना करत अफजल खान विजापुरावरून निघालाय. पण त्यावेळेला ही धीरोदात्त वृत्ती, कितीही संकट येऊ देत पण माझी धीरोदात्त वृत्ती मी सोडणार नाही, आणि शिवाजी महाराज त्या संकटांना सामोरे गेले. ज्ञानेश्वरांच्या जीवनामध्ये आलेली संकट पहा. आम्ही ज्ञानेश्वरांनी ज्ञानेश्वरी 16व्या वर्षी लिहिली, आम्हाला माहित आहे. 16व्या वर्षाच्या आमच्या युवकानं त्यातली एक तरी ओवी अनुभवली पाहिजे. आमचे नामदेव महाराज फार सुंदर म्हणतात, नामा म्हणे ग्रंथ श्रेष्ठ ज्ञानदेवी, एकतरी ओवी अनुभवावी. पाठीमागं वेरूळला फार मोठा सप्ताह झाला. त्या सप्ताहामध्ये परमपूज्य बाबा महाराज सातारकरांचं एक वाक्य असं आहे की ज्ञानेश्वरी हे का 16 वर्षाच्या तरण्या बांड पोरानं लिहिली आहे, ती तरण्या पोरानंच वाचली पाहिजे. ती म्हाताऱ्या माणसानं वाचली तर चालू शकते, पण म्हाताऱ्यानं लिहिलेला ग्रंथ नाही, एका 16 वर्षाच्या कोवळ्या मुलानं लिहिलेला ग्रंथ आहे. तो ग्रंथ आमच्या मुलांच्या हातामध्ये असला पाहिजे. तो ग्रंथ असेल तर संत कळतील, आणि संत कळेल तर भगवंत कळेल. जीवनाचे आदर्श तुमच्या आमच्या समोर येतील. खरं तर ज्ञानेश्वर महाराजांनी झोपडीचं दार लावलं होतं. दार लावल्यानंतर समोर अंधकार होता, समाजातनं वल्गना येत होत्या, समाजातनं लोकांचे द्वेष, निंदा, मस्करी केली जात होती. अशा प्रसंगी ज्ञानेश्वर महाराज उद्विग्न झाले, झोपडीचं दार लावून बसले. आणि अशा वेळेला 9 वर्षाची असणारी मुक्ताई ज्ञानेश्वरांना सांगू लागली, विश्वरणी झाले वनी संते सुखे व्हावे पाणी, विश्वपट ब्रह्मदोरा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. 9 वर्षाच्या असणाऱ्या मुक्ताईनं ज्ञानेश्वरांना हाक मारली. ज्ञानेश्वरांनी ताटीचं दार उघडलं आणि जगासाठी ब्रह्मरसाचं ताट समोर ठेवलं ज्ञानेश्वरीच्या रूपानं. ही चरित्र आज आमच्या समोर आदर्श म्हणून आहेत. त्या आदर्श जीवनाचा अंगीकार खऱ्या अर्थानं आम्ही केला पाहिजे. कर्मवीर अण्णांसारखं शिक्षण संस्थेमध्ये काम केलेलं जीवन असेल. केवळ 4थी पर्यंत शिक्षण कर्मवीर भाऊराव पाटलांच्या वाट्याला आलं, पण ज्या वेळेला किर्लोस्कर कंपनीचे नांगर कर्मवीर अण्णा विकत होते खेडोपाडी, त्यावेळी त्यांच्या लक्षात आलं की या समाजातलं जर अज्ञान कुठलं असेल तर अज्ञान हे शिक्षणामुळे निर्माण झालेलं आहे. महात्मा फुलेंनी सांगितलं बघा, विद्येविना मती गेली, मती विना नीती गेली, नीती विना गती गेली, गती विना वित्त गेले, वित्ता विना शूद्र खचले, इतके सगळे अनर्थ एका अविद्येने केले. ती अविद्या, ती अज्ञान कर्मवीर भाऊराव पाटलांना शेताच्या बांधावर नांगर विकत असताना जाणवलं, आणि कर्मवीर अण्णांनी प्रतिज्ञा केली की या समाजाचं अज्ञान दूर करायचं असेल तर शिक्षणाशिवाय तरणोपाय नाही. आणि मग कर्मवीर अण्णांनी रयत शिक्षण संस्थेची स्थापना केली. ते कर्मवीर भाऊराव पाटील आम्हाला आठवले पाहिजे. ज्या रवींद्रनाथ टागोरांनी शांतिनिकेतन सारखी संस्था सुरू केली आणि निसर्गाच्या सानिध्यातलं शिक्षण मुलांना मिळालं पाहिजे. नेशन बिल्डिंग, कॅरेक्टर फॉर्मिंग, मॅन मेकिंग एज्युकेशन दॅट वी वॉन्ट, असं जे महान तत्व ते म्हणतात की माणूस घडवणार, चारित्र्य निर्माण करणार शिक्षण ही आजच्या काळाची खऱ्या अर्थानं गरज आहे. हे रवींद्रनाथ टागोरांनी आम्हाला सांगितलं. शांतिनिकेतन मध्ये काही मुलं खेळत होती, खेळत असणारी त्या ठिकाणी मुलं खेळत होती, काही मुलं अभ्यास करत होती, काही पुस्तकामध्ये तोंड घालून बसली होती,
तर काही झाडावरनं उड्या मारत होती. तिथे एक सुजान पालक आले. पालक म्हणाले, का हो म्हणले गुरुदेव, तुम्हाला या खेळणाऱ्या मुलांची काळजी वाटत नाही का? गुरुदेव म्हणाले, का? अहो बघा ना म्हणले, काही मुलं इथं अभ्यास करत बसलीत, काही मुलं या ठिकाणी खेळत बसलीत, या खेळणाऱ्या मुलांचं भविष्य काय आहे? त्यावेळी गुरुदेव त्या पालकाकडे हसत हसत म्हणाले, बाबा रे, मला या खेळणाऱ्या मुलांची काळजी अजिबात वाटत नाही. मला पुस्तकात तोंड खुपसून बसलेली मुलं आहेत, यांच्या भविष्याची काळजी वाटते. रवींद्रनाथ टागोरांना अपेक्षित असणारा समाज, रवींद्रनाथांना अपेक्षित असणारा विद्यार्थी हा केवळ पुस्तकी ज्ञानावर आधारित असणारा असला नाही पाहिजे, तर तो सर्वगुण संपन्न असला पाहिजे. ही समाजाला शिकवण देणारे रवींद्रनाथ टागोर, साने गुरुजींसारखं व्यक्तिमत्व, खरा तो एकची धर्म जगाला प्रेम अर्पावे, असं जे आम्हाला साने गुरुजी सांगतात की ज्ञानेश्वरीचे शेवटचे भाष्यकार म्हटलं तर साने गुरुजींचं नाव घेतलं तर ते वावगं ठरणार नाही. कारण ज्या वेळेला तुरुंगामध्ये विनोबा भावे गीताईवरती प्रवचनं देत होते, त्यावेळेस ती प्रवचनं जर कोणाच्या हस्ताक्षरामध्ये लिहून ठेवली गेली असतील तर ते साने गुरुजींनी लिहिलेली होती. ते साने गुरुजी आपली शेवटची आपली जुनी आठवण श्यामची आई नावाच्या पुस्तकामध्ये सांगतात. आज दुर्दैवानं श्यामच्या आई नावासारखं पुस्तक आमच्या पालकांनी मुलांच्या हातामध्ये ठेवलं पाहिजे. जितक्या तत्परतेनं आम्ही मोबाईलची स्क्रीन मुलांच्या हातामध्ये सहज बहाल करतो, तितक्या सहज जर आम्ही ती पुस्तकं बहाल करायला शिकलो तर खऱ्या अर्थानं आजच्या काळातले बरेचसे प्रश्न सुटणार आहेत. खरं तर याच्यावर अनेक चिंतनं तुम्ही ऐकली असतील, पण पूर्वीच्या काळामध्ये बघा, मूल आईला आईच म्हणायचं, बाबांना बाबाच म्हणायचं. पण काळ मित्रांनो बदलत गेला. हळूहळू आईची मम्मी झाली, मम्मीची मॉम झाली, बाबांचा पप्पा झाला, पप्पांचा पॉप झाला, आणि मॉम आणि पॉपच्या जमान्यात आमच्या आई बाबांचा लॉलीपॉप कधी झाला आमचं आम्हाला सुद्धा कळलं नाही. खरं तर कधीतरी असा मनाला प्रश्न पडतो की 5-25 वर्षापूर्वी कुणी जर असं म्हटलं असतं की गुगल सारखं सर्च इंजिन आमच्यामध्ये असेल, पेनड्राईव्ह सारखं एखादं छोटंसं यंत्र असेल की ज्याच्यामध्ये भरपूर मेमरीचा साठा करता येईल, कधी 5-25 वर्षापूर्वी असं नव्हतं वाटलं की एका जागेवरून बसून माणूस परदेशातल्या माणसाशी बोलू शकेल. कधी असं वाटलं नव्हतं की प्रसार माध्यमांचा इतका मोठा परिणाम आजच्या काळातल्या समाजावर होईल. पण मित्रांनो, हा 5-25 वर्षापूर्वीचा काळ पाहिला आणि आत्ताचा काळ पाहिला की ही सगळी साधनं गळून पडली. कधीतरी तुम्ही असं बघितलं असेल की पूर्वीच्या काळामध्ये रंगकाम करणारे रंगाडी भरपूर होते. एखादं कुठलं लिहायचं असेल तर इथे या लिहिलेली बघा पाटी, ह्याची जागा आपल्याला कधी वाटली होती का फ्लेक्स नावाचं कुठलं तरी साधन घेईल? आज जागोजागी आम्ही बघतो की अशा रंगाच्या पाट्या गळून पडल्या, आता फ्लेक्स आले. कालांतरानं पूर्वीच्या काळामध्ये 4 चाकी गाड्या नव्हत्या, आता अत्यंत आधुनिक तंत्रज्ञानाच्या गाड्या आल्या. आपण विचारही करू शकत नाही, कालांतरानं त्या गाडीमध्ये ड्रायव्हरची सुद्धा आवश्यकता राहणार नाही. तिथं रोबोट नावाचं एखादं तंत्रज्ञान बसेल, ते अलीकडे आले, ते सगळं करते. म्हणजे घरामध्ये भांडी घासणं, फरशी धुणं, कपडे हे करणं. आता फक्त एकच राहिले, केलेलं अन्न तोंडात घालणं. एवढं सुद्धा तंत्रज्ञान त्या रोबोटच्या माध्यमातून येऊ शकतं. इतका काळ बदललेला आहे. म्हणजे इतका बदल समाजामध्ये होताना दिसतो. आणि या तंत्रज्ञानाच्या काळामध्ये मोबाईल नावाचं तंत्रज्ञान आजच्या काळामध्ये अनेक तत्वज्ञानांचं असं म्हणणं आहे की आज एका वर्षामध्ये विद्यार्थ्यांच्या डोळ्यासमोर टीव्हीवरती 8,000 बलात्कारासारखी सदृश्य चित्र जर नजरेस पडत असतील तर आमच्या पिढीमध्ये ज्ञानेश्वर आणि तुकाराम महाराज निर्माण व्हावेत ही अपेक्षा मुळामध्ये आम्ही धरणं चुकीचं आहे. आणि दुर्दैव या गोष्टीचं असं वाटतं की आई घरामध्ये येते, वडील घरामध्ये येतात, मुलाला म्हणतात पोरा अभ्यास कर. पोरगं म्हणतं ठीक आहे, पोराला सूचना दिली जाते अभ्यास कर, आणि वडीलच घरामध्ये रिमोट घेऊन बसतात टीव्ही पुढे. आता घरामध्ये जर वडिलांनी हातामध्ये रिमोट घेतला, आईने हातामध्ये मोबाईल घेतला आणि मुलाला सांगितलं बाळा अभ्यास कर, ते मुलाला जरा थोडंसं अवघड जातं. याचं सगळ्यात महत्वाचं कारण असं आहे की मुलं ही अनुकरण प्रिय आहे. ती बघा तुम्ही टीव्हीवरची एखादी घटना असेल, मोबाईलवरचं एखादं दृश्य असेल, मुलं हुबेहूब अनुकरण करत असतात. जर तुम्हाला त्या पद्धतीचं मुलाकडनं काम करून घ्यायचं असेल तर स्वतःमध्ये परिवर्तन करणं खरं काळाची गरज आहे. पण ही सगळी साधनं बदललेली आम्ही पाहतो. काही गावामध्ये मला अशी उदाहरणं पाहायला मिळतात की श्यामच्या आई नावाच्या पुस्तकाचं पारायण करणारी सुद्धा आहे. शाळेमध्ये श्यामच्या आई पुस्तक वाचलं जातं. त्या श्यामच्या आई नावाच्या पुस्तकामध्ये साने गुरुजींनी एक आठवण अशी लिहून ठेवली की आमच्या मुलांना का कळले पाहिजे साने गुरुजी,
आमच्या मुलांच्या समोर का पाहिजे साने गुरुजींचा आदर्श? की आईच्या प्रेमाचं महत्मंगल असणं काव्य लिहिणारे साने गुरुजींनंतर दुसरं कोणी झालं नाही. ते म्हणतात की माझ्या मनामध्ये असणारा अखंड सेवाभाव, प्रचंड ईश्वर भक्ती, समाजाविषयीची तळमळ जर माझ्या अंतरंगामध्ये कुणी पेरली असेल तर ती माझ्या आईनं पेरली होती, हे साने गुरुजी प्रांजळपणे कबूल करतात. आई आजारी होती. आईचं व्रत होतं की वडाला 108 प्रदक्षिणा घालायच्या. त्यावेळेला श्यामच्या आई श्यामला म्हणाली, बाळा मी आजारी आहे, आता माझ्या वडाला प्रदक्षिणा घालणार कोण? शेवटी त्यांची श्रद्धा होती, कारण महिला वर्गाची ती श्रद्धा असते, आपण त्याला दुसरं नाव ठेवू शकत नाही. त्यावेळेला छोटासा असणारा श्याम समोर झाला आणि आईला म्हणाला, आई जर तू आजारी आहेस तर ठीक आहे, तुला जमत नाहीत ना, मी घालतो. मग आईच्या ऐवजी वडाला 108 प्रदक्षिणा घालणारा छोटासा श्याम आमच्या मुलांना कळला पाहिजे. आज शिक्षण घरोघरीच पोचलं, पण महाराष्ट्रातल्या तालुक्याला वृद्धाश्रम वाढली का नव्हती पूर्वीच्या काळामध्ये? ही की एकत्र कुटुंब पद्धतीमधून दिल्या जाणाऱ्या संस्काराचं बाळकडू आमच्या मुलाच्या अंतरंगामध्ये पाजलं जात होतं. त्याला माहित होतं की माझी आई माझ्या आजीशी कधी तुसडेपणानं वागत नाही, मला माझ्या आजीशी तुसडेपणानं वागलं नाही पाहिजे. अनुकरण प्रिय असतात. आईनं सांगितलं होतं, बाळा लहाना मोठ्याचं काम करण्यामध्ये लाज वाटू नये. एक म्हातारी निघाली होती रस्त्यानं, तिला मोळी उचलत नव्हती, कोणी उचलून देत नव्हतं. श्याम पुढे झाला आणि श्यामनं त्या म्हातारीच्या डोक्यावर लाकडाची मोळी दिली. का करू शकले हे सगळं? लहान भाव होता, लहान भावाला कोट मिळत नाही म्हणून स्वतःच्या अंगामधला कोट देणारे साने गुरुजी कधीतरी आम्हाला आठवले पाहिजे. साने गुरुजी शिकण्यासाठी आपल्याच जवळ असणारं औंध नावाचं संस्थान होतं, तिथं माधुकरी मागून शिकत होते. काही कालानंतर पुण्याला शिकायला गेले, पुण्यामध्ये सुद्धा वार लावून जेवत होते. एक प्रसंग असा झाला, एके दिवशी काम मिळालं नाही, दिवसभर शाळा, त्यानंतर पोटामध्ये आगडो मुसळला होता, थंडीचे दिवस होते, खायला काय मिळत नव्हतं. रस्त्यानं निघालेले होते आणि तिथे एक मुरलीधराचं मंदिर होतं. मुरलीधराच्या मंदिरामध्ये साने गुरुजी आतमध्ये गेले, पाहिलं मंदिरामध्ये कुणीही नव्हतं. देवापुढं काही पैसे पडलेले होते. साने गुरुजींच्या मनात विचार आला, त्यातले रुपया 2 रुपये घ्यावेत, बाहेर चणे फुटाणे मिळतात त्यातले घ्यावेत आणि आजची रात्र शमवावी, आजची रात्र भुकेची कशी तरी काढावी. साने गुरुजींच्या मनात विचार आला. मुरलीधराच्या मंदिराच्या समोर गेले, देवाच्या पायरीच्या समोर गेले आणि तो रुपया उचलण्यासाठी हात समोर केला आणि सर्व दिशे हात पाठीमागे आला आणि डोळ्यामध्ये टचकर अश्रूचा थेंब आला आणि डोक्यामध्ये एकच विचार चमकून गेला, जसे आकाशामध्ये वीज चमकते आणि निमिषार्धात ती गायब होते, माणसांच्या मनात विचारांचं काहूर असत असतं. क्षणात एखादा विचार येऊन जातो, क्षणात निघून जातो. साने गुरुजींच्या डोक्यात विचार आला, माझी आई मला लहान असताना म्हणाली होती, माझा श्याम कधीही चोरी करणार नाही. मित्रांनो, प्रसंग असा झाला होता, लहान असताना पाहुणे आले होते, पोटाच्या खिशामध्ये पैसे होते, पण त्या पाहुण्यांचे पैसे काही कारणानं गेले, कुठं पडले त्यांनाही माहित नव्हतं. घरामध्ये कुजबूज झाली आणि वडील म्हणाले, का ग आपल्या श्यामने घेतलेत का? कारण घरामध्ये पाहुणे आल्यानंतर आपण चौकशी करतो ना, घरातल्या लहान मुलांनी घेतले असतील, श्यामने घेतले असतील का, विचारू का त्याला? हे सगळं साने गुरुजींच्या परस्पर चाललं होतं. त्यावेळेला साने गुरुजींच्या परस्पर त्यांची आई त्यांच्या वडिलांचा त्या पाहुण्यांच्या समोर म्हणाली होती, माझा श्याम आयुष्यात कधीही चोरी करणार नाही. मित्रांनो, ते वाक्य त्यांच्या डोक्यात इतकं घुसलं होतं, इतकं फिट्ट बसलं होतं की स्वतः उपाशी राहण्याची वेळ आली, पण साने गुरुजींनी त्या रुपयाला हात लावला नाही. तो रुपया तसाच ठेवला, रात्र उपाशी काढली, पण त्या रुपयाजवळ त्यांचं मन गेलं नाही. त्याचं कारण काय होतं की लहान असताना माझी आई मला म्हणाली होती की माझा श्याम आयुष्यात कधी चोरी करणार नाही. मित्रांनो, हे साने गुरुजींच्या सारखे आदर्श आम्ही आमच्या युवा पिढीसमोर ठेवले पाहिजे. आमच्या मुलांना सांगितले पाहिजे हे साने गुरुजी आमचे आदर्श आहेत, त्यांचा स्वीकार, त्यांच्या विचारांचा अंगीकार आम्ही केला पाहिजे. ज्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी भारताची राज्यघटना लिहिली, त्या भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना ज्या वेळेला कोलंबिया विद्यापीठामध्ये शिक्षण घेण्यासाठी जावं लागत होतं, त्यावेळेला प्रसंगी पाव खाऊन दिवस काढावे लागत होते, पण तरी सुद्धा शिक्षणाची आस, ज्ञानार्जनाची भूक तुसभरही घडून दिली नाही. ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आमच्या युवा पिढीसमोर आदर्श असले पाहिजेत. दुर्दैवानं आज आयडॉल आदर्श पदाची व्याख्या युवा पिढीच्या समोर एका वेगळ्या अंगाने येत चाललेली आहे. कुठंतरी मजा मस्ती करणे, दंगामस्ती करणे
हे केवळ आदर्शवाद, हा आदर्शवाद असत नाही, तर महापुरुषांच्या विचारांचं सोनं आम्ही आमच्या आयुष्यामध्ये घेऊन खऱ्या अर्थानं आपण वाटचाल केली पाहिजे, तर खऱ्या अर्थानं आम्ही आदर्शवत जीवन जगू शकू. ज्या बहिणाबाईंचं जीवन आम्ही पाहतो की ज्यांनी सांगितलं, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. त्या बहिणाबाईंच्या वाट्याला खरं तर शाळा आलेली नव्हती. खानदेशामधली एक छोटीशी असणारी कवयित्री निसर्गाकडे पाहून आपल्या निसर्ग कविता म्हणत होती. आचार्य अत्रे एकदा सोपानदेव चौधरींच्या घरामध्ये गेले होते आणि तिथं असणारी सोपानदेव चौधरींनी ती असणारी त्या गाण्यांची वही आचार्य अत्रेंच्या हातावर ठेवली. अत्र्यांनी ती आधाशासारखी वाचली. खरं तर आचार्य अत्रे एक फार मोठं व्यक्तिमत्व, ज्यांनी मराठी साहित्याच्या सारस्वतामध्ये फार मोठं योगदान दिलं. ते आचार्य अत्रेंनी ती वही वाचली आणि सोपानदेव चौधरींना म्हणाले की अहो सोपानदेव, हे 52 कशी सोन आहे, इतक्या दिवस ठेवलं होतं कुठं? आणि मग बहिणाबाईंची गाणी अस्तित्वात आली. ज्या बहिणाबाई चौधरीने लहान असताना तुकोबारांची कीर्तन ऐकली होती. खरं तर छोटीशी असणारी परकरी पोर 8-9 वर्षाची होती, तुकोबारांच्या कीर्तनाला गेली होती आणि तुकोबारांच्या कीर्तनामध्ये तुकाराम महाराजांनी सांगितलं होतं, महापुरे झाडे जाती ते लव्हाळे वाचती. त्यांना प्रश्न पडला, घरी आली, लहान मुलं चौकस असतात, एखादी गोष्ट मनाला पटली नाही तर ती चटदिशी येऊन आपला जी चिकित्सा असते ती आपल्यापेक्षा वडीलधाऱ्या माणसाला सांगतात, हे असं का, हे तसं का. कारण लहान मुलांच्या इतकी चौकस बुद्धिमत्ता ही जगाच्या पाठीवर कुणाला आहे असं मला अजिबात वाटत नाही. आणि ती लहान असणारी मूल आपल्या वडिलांच्याकडे आली आणि म्हणाली, बाबा बाबा, ते काय सांगत होते महाराज, महापुरे झाडे जाते ते लव्हाळे वाचती. त्यांना कळालं नव्हतं. त्यावेळेला त्याचे वडील बहिणाबाईंचे म्हणाले, बाळा, अगं महापुरामध्ये मोठमोठी झाडं ज्या वेळेला त्या पाण्यामध्ये उन्मळून पडतात, त्यावेळेला त्या नदीच्या पात्रामध्ये एक छोटस असणारं लव्हाळ्याचं झाड असतं. ते ज्या वेळेला पाणी येतं त्यावेळेला पाण्याबरोबर ते खाली वागतं, पाणी वरून निघून जातं, पुन्हा ते उभं राहतं. मग बहिणाबाई म्हणाल्या, बाबा बाबा, मग आपल्या पण घराच्या माग केळीचं झाड आहे, चिंचेचं झाड आहे. बाबा बघा ना हो, त्या चिंचेच्या झाडाची पानं कशी वाऱ्यावर मुक्त विहार करतात आणि ते केळीचं झाडाचं पान बघा जागोजागी कसं फाटलंय, वारा अडवायला जातं आणि जागोजागी ऊर फाडून घेतं. आणि मग त्यांच्या वडिलांच्या डोक्यात विचार आला की अरे छोटीशी असणारी मुलगी असा विचार करू शकते की नम्र झाला भूता तिने कोंडिले अनंता, की त्या मुलीनं तिथं ते हे करण्याचं म्हणजे महापुरे झाडे जाती ते लव्हाळे वाचती, त्याचा संदर्भ बहिणाबाईंनी तिथं जोडला की चिंचेचं पान लहान असतं, ते हलकं असतं, वाऱ्यावर मुक्त विहार करतं, पण केळीचं पान वारा अडवायला जातं आणि जागोजागी ऊर फाडून घेतं. बहिणाबाईंच्या अंगापासून असणारी चुणूक त्या लहान वयामध्ये त्याच्या वडिलांना गवसली होती. खरं तर याच बहिणाबाईंनी कुठल्याही शाळेमध्ये गेले नाहीत, कुठल्या कॉलेजमध्ये गेले नाहीत, कुठल्या विद्यापीठामध्ये गेले नाहीत, पण त्यांच्या कविता, त्यांचे धडे आज शाळा, कॉलेज आणि महाविद्यालयामध्ये शिकवले जातात. हे कशामुळे घडलं जातं की त्यांच्या पाठीमागे उभे असणारे त्यांचे आई वडील आदर्श म्हणून उभे राहतात आणि म्हणून बहिणाबाईंसारखं व्यक्तिमत्व घडतं. आणि मग बीएच्या पाठ्यपुस्तकामध्ये कशाला काय म्हणू नये याच्यामध्ये बहिणाबाई चौधरी फार सुंदर म्हणतात की वाऱ्यानं जे हलत नाही त्याला पान म्हणू नये, वाऱ्यानं जे हलत नाही त्याला पान म्हणू नये, आणि चांगल्या गोष्टी ऐकत नाही त्याला कान म्हणू नये. कापसाशिवाय उमलतं त्याला बोंड म्हणू नये, कापसाशिवाय उमलतं त्याला बोंड म्हणू नये, आणि हरिनाम घेत नाही त्याला तोंड म्हणू नये. वाटेवरच्या दोरीला कधी साप म्हणू नये, वाटेवरच्या दोरीला कधी साप म्हणू नये, आणि पोटच्या पोरीला विकतो त्याला बाप म्हणू नये. कान्हाजीला ओळखत नाही, कान्हाजीला ओळखत नाही तिला गाय म्हणू नये, आणि जिची माय गेली सरी तिला माय म्हणू नये. भाव ज्याच्यात नाही त्याला भक्ती म्हणू नये, आणि चेव ज्याच्यात नाही त्याला शक्ती म्हणू नये. हे बहिणाबाई चौधरी स्वतः म्हणतात. ते कशाला काय म्हणू नये याचा अत्यंत सुंदर आणि समर्पक उदाहरणाच्या द्वारे बहिणाबाई आम्हाला सांगतात. याच्या पुढे ज्ञानेश्वरांच्या बद्दल सांगताना म्हणतात, आपे गावचे दूध तापे दुधावरची पिवी साय, तशी माझी मुक्ताबाई. किंवा जगण्याचं तत्वज्ञान सांगताना म्हणतात, जग जग माझ्या जीवा असं जगणं तोलाचं, उच्च गगनासारखं धरित्रीच्या रे मोलाचं. बहिणाबाईंना लहानपणी असणारं वैधव्य आलं. आता आरशामध्ये बघायचं कुणासाठी बघायचं, त्यावेळेला बहिणाबाई सांगून गेल्या, आरशी झाली पारकी, आरशी झाली पारकी, बहिणे तू कुणासारखी, बहिणे तू तुझ्याच सारखी, असं म्हणून बहिणाबाई आम्हाला सांगतात.
आणि संसाराचं वर्णन करताना तर तुम्हाला मला माहित आहे, अरे संसार संसार जसा तवा चुल्यावर, आधी हाताला चटके मग मिळते भाकर. अरे संसार संसार नाही रडन कुडन, अरे संसार संसार नाही रडन कुडन, येड्या गळ्यातला हार म्हणून नको रे लोडन. अरे संसार संसार त्याला खोटा कधी म्हणू नये, अरे संसार संसार त्याला खोटा कधी म्हणू नये, राऊळाच्या कळसाला कधी लोटा म्हणू नये. मला वाटतं संसाराचं इतकं साधं सोपं आणि सुंदर वर्णन जगातल्या कुठल्या साहित्यकारानं केलं असेल असं मला वाटत नाही. ते बहिणाबाईंनी ते केलं. याचा अर्थ असा की बहिणाबाईंचा सारख्या साहित्यातले आदर्श आज आमच्या युवा पिढी पुढे असणं खऱ्या अर्थानं काळाची गरज आहे. ज्या माणसाच्या वाट्याला 1.5 दिवसाची शाळा आली तो माणूस रशियन राज्यक्रांतीवर पोवाडा लिहू शकतो, ते वाटेगाव सारख्या छोट्याशा खेडेगावामध्ये जमलेले अण्णाभाऊ साठे एक महान साहित्यिक होते. त्यांच्या अनेक साहित्य कृतीवर चित्रपट निघाले, कित्येक साहित्यामध्ये कित्येक भाषेमध्ये त्यांची साहित्य प्रकाशित झाली आणि संयुक्त महाराष्ट्राची चळवळ ज्यांच्या वाणीनं ढवळून निघाली. त्या अण्णाभाऊ साठेंच्या वाट्याला फक्त 1.5 दिवसाची शाळा आली होती, पण आजरामर असे साहित्य निर्माण करू शकले कारण समाजाचं विदारक चित्र त्यांनी पाहिलं. समाजातली अज्ञान, दुःख, दारिद्र्य या सगळ्यांनी पिचलेला समाज पाहिला आणि त्यांच्यातला कवी आणि लेखक जागा झाला. प्रसंगी रस्त्यावर डांबर हातरण्याचं काम केलं, प्रसंगी हॉटेलमध्ये बशा विसरण्याचं काम केलं, प्रसंगी हॉटेलमध्ये कपशा धुण्याचं काम केलं. पण या अण्णाभाऊ साठेंनी समाजाला असं साहित्य निर्माण करून ठेवलं की जगातल्या कित्येक भाषांमध्ये, रशियन राज्यक्रांतीमध्ये त्यांनी स्टॅलिनग्राड नावाचा पोवाडा लिहिला, तो रशियन भाषेमध्ये प्रकाशित झाला. आणि शेवटची त्यांची आठवण एक विठ्ठल उमापांनी अशी सांगितली होती की शेवटचा काळ त्यांचा होता. चिरागनगरच्या घाटकोपरच्या झोपडीमध्ये अण्णाभाऊ राहत होते आणि तिथं राहत असताना विठ्ठल उमप त्यांना भेटायला गेले, त्यांना गुरुस्थानी होते. आणि तिथं गेल्यानंतर म्हणाले की अण्णाभाऊ, आपलं साहित्य आणि त्याची रॉयल्टी असणारी रशियन बँकेमध्ये कित्येक रुपयाचे त्या ठिकाणी ठेव आपल्या नावानं आहे, आपण रशियाला का जात नाही, तिथून ते पैसे आणा, आपल्याला लिखाणासाठी सुंदर अशी व्यवस्था करा, चांगला बंगला बांधा, तुम्ही का ते आणत नाही. त्यावेळेला अण्णाभाऊ म्हणाले होते, अरे विठ्ठला, की शोषितांचं जीवन कसं असतं, पावसाळ्यामध्ये झोपडं ज्या वेळेला गळतं त्यावेळेला ते झोपडं गळत असताना जागा वाचवण्यासाठी ठिकठिकाणी पातेली कशी ठेवावी लागतात. शोषितांचं जीवन काय असतं, 2 वेळची पोटाची खळगी भरण्यासाठी अविश्रांत परिश्रम किती करावे लागतात, हे विठ्ठला मला झोपडीमध्ये बसून चांगलं कळतं. बंगल्यामध्ये सुंदर अशा वातावरणामध्ये ही दुःख मला कळणार नाहीत, ही दुःख मला भोगू दे, ही दुःख मला सोसू दे. आणि मग हे जगण्यासाठीचं साहित्य माझं या दुःखातून, या उपेक्षेतून निर्माण होतं. ते मॉस्कोतलं मानधन तिकडच्याच बँकेतल्या शाखेत राहू दे, असं म्हणणारे अण्णाभाऊ साठे किती श्रेष्ठ आहेत हे आमच्या तरुण पिढीला एकदा लक्षात आलं पाहिजे. इतिहास काळामध्ये आम्ही पाहतो, इतिहास अनेक जणांच्या अभिमानाचा विषय आहे, अनेक जणांच्या अस्मितेचा विषय आहे, अनेक जणांच्या प्रेरणेचा विषय आहे. पण या इतिहासामध्ये निर्माण झालेले याच महाराष्ट्रातले अनेक पुरुष, जे ऐतिहासिक असतील, जे सांप्रदायिक असतील, जे आध्यात्मिक असतील, या सगळ्यांच्या जीवनामध्ये काहीतरी तत्व अशी आहेत की जी तत्व मानवी जीवनाला चिरंतन मूल्य देणारे आहेत. भगवान श्रीकृष्णासारखं व्यक्तिमत्व आम्ही पाहतो की ज्या माणसाच्या वाट्याला लहानपणापासून जन्माला आल्यापासून खरं तर जन्म तुरुंगामध्ये झाला. प्रसंगी भगवान श्रीकृष्णाने पांडवांच्या घोड्यांचा खरारा केला, नदीवरती घोडी धुतली, हे सगळं केलं, पंक्तीमध्ये उष्ट अन्न उचललं. एवढं सगळं करत असताना भगवद्गीतेसारखं तत्वज्ञान तुमच्या आमच्या समोर ठेवलं. त्या भगवान श्रीकृष्णांचं जीवन सुद्धा आमच्या समोर आदर्शवत आहे, त्याचा खऱ्या अर्थाने आम्ही अंगीकार केला पाहिजे. अनेक व्यक्तिमत्व आम्हाला सांगता येतील. साने गुरुजी आहेत, विवेकानंद आहेत, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आहेत, अण्णाभाऊ साठे आहेत. या ऐतिहासिक पात्रांनी, ऐतिहासिक व्यक्तिमत्वांनी आमच्या जीवनाला एक वेगळी उंची आणि आकार मिळावा ही एक अपेक्षा या व्याख्यानमालेच्या निमित्तानं निश्चित या ठिकाणी व्यक्त करतो. आणि खरं तर मागाशी मी सांगितलं की हा मोबाईलचा काळ आहे. मोबाईलच्या युगामध्ये सुद्धा इतक्या मोठ्या संख्येनं लोक, कारण आत्ताचा काळ बघा 8:30 ते 9चा हा काळ म्हणजे मालिकांचा काळ असतो. या मालिका सोडून खऱ्या अर्थानं तुम्ही इथं एवढे विचार ऐकण्यासाठी, प्रगल्भ विचार ऐकण्यासाठी या ठिकाणी आलात. एक कवी असं म्हणतो की बघा, आउटडेटेड झालंय आयुष्य, स्वप्न डाउनलोड होत नाही,
आणि संवेदनांना व्हायरस लागलाय, दुःख सेंड होत नाही. आउटडेटेड झालंय आयुष्य, स्वप्न डाउनलोड होत नाही, संवेदनांना व्हायरस लागलाय आणि दुःख सेंड होत नाही. जुने पावसाळे उडून गेले डिलीट झालेल्या फाईल सारखे, आणि घर आता शांत असते रेंज नसलेल्या मोबाईल सारखे. हँग झालेल्या पीसी सारखी मातीची स्थिती वाईट, हँग झालेल्या पीसी सारखी मातीची स्थिती वाईट, आणि माती माणसं जोडणारी कुठंच राहील नाही वेबसाईट. कॉम्प्युटरच्या चिप सारखा माणूस मनात खुजा झालाय, आणि मदर नावाचा बोर्ड त्याच्या आयुष्यातून वजा झालाय. विज्ञानाच्या गुलामगिरीत केवढी मोठी चूक, आणि रक्ताच्या नात्यांना सुद्धा आता लागतं व्हॉट्सअप आणि फेसबुक. अशी म्हणायची आजच्या काळात 21व्या शतकातली वेळ असताना सुद्धा आपण एवढ्या बहुसंख्य उपस्थितीने या ठिकाणी उपस्थित राहिलात. खर तर मित्रांनो, ज्या महासंगणकाची निर्मिती केली ते अमरावती जिल्ह्यामध्ये असणारे डॉक्टर विजय भटकर, त्यांनी त्या महासंगणकाचं नाव ठेवलं होतं परम नावाचा महासंगणक होता. त्याच्यामध्ये सुद्धा परमेश्वर नावाची एक शक्ती होती. कारण या सगळ्या पाठीमागे असणारा अज्ञाताचा हात. कारण माणूस ज्या वेळेला एखाद्या मंदिरामध्ये जातो त्यावेळेला काही का होईना पण स्वतःतला अहंकार, स्वतःतला वृथा अभिमान एखाद्या मूर्तीच्या ठिकाणी, एखाद्या देवतेच्या ठिकाणी विसर्जित करताना, समर्पित करताना त्याला एक वेगळ्या प्रकारचा आनंद मिळत असतो. आणि मग अशा प्रकारच्या देवळामध्ये जात असताना, अशा प्रकारच्या परमेश्वराच्या संकल्पनेविषयी आपण ज्या वेळेला मनामध्ये आदरयुक्त श्रद्धाभाव ठेवून जात असतो त्यावेळेला मोठमोठे शास्त्रज्ञ सुद्धा ही संकल्पना नाकारत नाहीत. मगाशी मी म्हटलं की या संकल्पनेमध्ये सुद्धा गेल्या 30-40 वर्षामध्ये अनेक रूपांतर येत गेली, की परमेश्वर सुद्धा याला अपवाद आहे असं अजिबात नाही. पण अशा परमेश्वरी शक्तीचं या ठिकाणी अनुकरण करत असताना, त्या शक्तीची आराधना करत असताना मला आवर्जून सांगावं असं वाटतं की असं म्हटलं जातं की सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणे नमस्तुते. दुर्गा ही शक्तीचं प्रतीक आहे. दुर्गा ही नवरात्रीमध्ये आपण म्हणतो की स्त्री शक्तीच्या आतमध्ये असणाऱ्या हुंकाराचं प्रतीक आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सुद्धा एका ठिकाणी म्हटले होते की स्त्रीनं आता शारदा होण्याची आवश्यकता आहे. दुर्गा देवीला आपण शारदा म्हणतो. शारदा, शा म्हणजे शालीनता, र म्हणजे रमणीयता, आणि दा म्हणजे दाहकता. एखादा अन्याय अत्याचार होत असेल तर त्याविषयी स्त्रीनं दाहक असलं पाहिजे. या सगळ्याची आराध्य देवता म्हणजे दुर्गा देवता. महाभारतामध्ये सुद्धा व्यासांनी या दुर्गा देवीचं सुद्धा फार मोठं कौतुक केलंय. कारण ज्या वेळेला कौरव आणि पांडवांचं युद्ध होणार होतं त्यावेळेला अर्जुन ज्या वेळेला विमनस्क अवस्थेमध्ये होता त्यावेळेला भगवान श्रीकृष्णांनी अर्जुनाला दुर्गेचं स्त्रोत म्हणायला लावलं होतं. याचा उल्लेख अनेक ग्रंथांमध्ये आम्हाला सापडतो. म्हणजे या माध्यमातून विचारांचा एक वेगळा आयाम या ठिकाणी निर्माण होतो आहे. गेल्या सोमवारपासून या ठिकाणी अनेक वक्ते या ठिकाणी आपलं योगदान देऊन जात आहेत. शेवटी जाता जाता एक गोष्ट मी सांगणार आहे आणि माझं या ठिकाणी व्याख्यान थांबवणार आहे. एक गाव होतं, त्या गावामध्ये एक महात्मा आलेले होते. त्या महात्म्यांच्याकडे एक परीस होता. आता परिसाचा गुणधर्म असा आहे की परीस आपल्या सानिध्यामध्ये आलेल्या लोखंडाचं सोनं करत असतं. त्या महात्माजी ज्या वेळेला गावात आले त्यावेळेला गावात एकच गलका झाला की एक महात्मा आपल्या गावामध्ये आलेला आहे, त्यांच्याकडे एक परीस आहे. आणि परिसाचा गुणधर्म सगळ्यांना माहित होता की परीस लोखंडाचं सोनं करून देतो. गावातली सगळी माणसं त्या महात्माजींच्याकडे पळत सुटली कारण त्यांच्याकडे परीस होता. परिसाच्या माध्यमातून आपल्या घरामध्ये असणारं लोखंड त्याचं आपण सोनं करून घ्यावं असं सगळ्यांना वाटू लागलं. सगळे त्या मंदिरामध्ये जमू लागले, आपापल्याकडे असणाऱ्या लोखंडाचं सोनं करून घेऊ लागले. गावामध्ये आनंद पसरला. पण त्याच गावामध्ये 2-3 तरुण अतिशय चालाक्ष होते. ते त्या ठिकाणी गेले आणि त्यांनी पाहिलं की ते महात्माजी आपल्या जवळ असणाऱ्या परिसाच्या माध्यमातून लोखंडाचं सोनं करून देत होते. पण लोखंडाचं सोनं करून देत असताना त्यांचा जो परीस ज्या डबीमध्ये ठेवत होते ती डबी पण लोखंडाची होती. मग आता मला सांगा, तर इतरांच्या लोखंडाचं सोनं होतंय तर महात्माजी ज्या डबीमध्ये परीस ठेवत होते त्या लोखंडाच्या डबीचं सोनं व्हायला हवं होतं. पण ते बघत होते की लोखंडाचं सोनं इतरांच्या होतंय पण यांच्या डबीचं लोखंडच राहतंय. त्यांना प्रश्न पडला. सगळी गर्दी हटून दिली आणि हटून दिल्यानंतर ते 3 युवक त्या महात्माजींच्या जवळ आले आणि त्यांना म्हणाले, महाराज
आम्ही सकाळपासून बघतोय की गावामधनं आलेल्या प्रत्येक व्यक्तीच्या लोखंडाचं सोनं तुम्ही करून देताय, पण ज्या डबीमध्ये तुम्ही तो परीस ठेवताय ती डबी मात्र सोन्याची झाली नाही. कसं काय, याच्या मागचं गमक काय? त्यावेळेला ते महात्माजी म्हणाले आणि आजच्या युवकांच्या पुढे असणाऱ्या आदर्शाच्या बाबतीत एक अत्यंत महत्वाचं तत्वज्ञान सांगून गेले. ते म्हणाले, बाळांनो तुमचं बरोबर आहे, मी इतरांच्या लोखंडाचं सोनं करून देतो, पण माझ्या लोखंडाच्या डबीचं सोन्यात रूपांतर झालं नाही. त्याचं कारण तो परीस त्या डबीमध्ये ठेवत असताना एक मळकं कापड मी त्या परीसाला गुंडाळतो आणि मग त्या डबीमध्ये ठेवतो, जेणेकरून त्या लोखंडाची डबी आणि ते परीस यांचा स्पर्शच होत नाही आणि त्यामुळे त्या लोखंडाच्या डबीचं सोनं झालं नाही. मित्रांनो, आज समाजामध्ये असणाऱ्या अनेक व्यक्तिमत्वातले आदर्श हे आपणा समोर परीस बनून उभे आहेत की ते सांगतायत की या विचारांचा अंगीकार करा आणि आपल्या जीवनाचं सोनं करून जावा. पण मित्रांनो, आमच्या समोर अज्ञानाच्या कापडाची घडी असेल, अंधश्रद्धेच्या कापडाची घडी असेल, गुलामगिरीच्या कापडाची घडी असेल किंवा आमच्यातल्या वृथा अभिमान अहंकाराच्या कापडाची घडी असेल, ती घडी त्या विचारांच्या मध्ये येत आहे आणि त्यामुळं खऱ्या अर्थानं आमच्या जीवनाचं सोनं व्हायच्या ऐवजी आमच्या जीवनाची माती होत आहे. जीवनाचं सोनं करून घ्यायचं आहे ना, ही व्यक्तिमत्व अभ्यासा, ही व्यक्तिमत्व पहा. नाही त्यांच्याकडे सगळे गुण घेता आले तरी चालेल, पण मला शिवरायांच्या चरित्रातला आदर्शवाद घेता आला पाहिजे, मला संभाजीराजांच्या चरित्रातला एखादा आदर्शवाद घेता आला पाहिजे, मला साने गुरुजी कळाले पाहिजेत, मला विवेकानंद कळाले पाहिजेत, मला आंबेडकर कळाले पाहिजेत. यांच्या व्यक्तिमत्वातला एक एक गुण या मुलांनी समोर बसणाऱ्या घ्या. आंबेडकरांच्या मधला कुठला गुण घेतला पाहिजे? विद्याभ्यास घेतला पाहिजे. शिवाजी महाराजांचा कुठला गुण घेतला पाहिजे? अखंड सहनशीलता घेतली पाहिजे, कार्यप्रवणता घेतली पाहिजे, संघर्ष करण्याची वृत्ती घेतली पाहिजे. हे सगळे गुण तुम्ही घेऊन आपल्या जीवनाचं सोनं करा, एवढा आशावाद या ठिकाणी व्यक्त करतो. आणि जाता जाता गझलकारांची एक गझलकार सुरेश भटांची एक गझल, ज्या गीतामध्ये ते म्हणतात, माझी या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फुल यावे. माझी या गीतात वेडे दुःख संतांचे भिनावे, वाळल्या वेलीस माझ्या अमृताचे फुल यावे. आशियाच्या अंबरानी टंच माझा शब्द व्हावा, कोरडा माझा उमाळा रोज माधुर्यात न्हावा. स्पंदने ज्ञानेशांची माझी या वक्षात व्हावी, स्पंदने ज्ञानेशांची माझी या वक्षात व्हावी. इंद्रिया वाचून मी सारी इंद्रिय भोगून घ्यावी. एकनाथानी मलाही बैसवावे पंगतीला, एकनाथानी मलाही बैसवावे पंगतीला. नाम याच्या हाती व्हावे हे जिने गोपाळकाला. मी तुकयाच्या लोचनानी गांजल्यांसाठी रडावे, मी तुकयाच्या लोचनानी गांजल्यांसाठी रडावे. चोख व्यवहारात माझ्या मी मलाच वाटून घ्यावे. माझ्याच साठी जगाचे रोज जाते घर करावे, माझ्याच साठी जगाचे रोज जाते घर करावे. मात्र मी सोशीन जे जे ते जनाईचे असावे. ह्या विना काय नको एवढेच दे पांडुरंगा, ह्या विना काय नको एवढेच दे पांडुरंगा. याच साठी तुझ्या दारात मांडला रे दंगा, याच साठी तुझ्या दारात मांडला रे दंगा. जाता जाता प्राचार्य डॉक्टर यशवंत पाटणेंच्या एका पुस्तकामध्ये कथा ऐकली होती. कथा फार सुंदर आहे. या कथेला व्याख्यानाचा मी शेवट करताय. त्या कथेमध्ये त्यांनी असं सांगितलं होतं की एका गावामध्ये एक व्याख्याते असेच व्याख्यान देण्यासाठी आले. व्याख्यान देवळामध्ये होतं आणि देवळामध्ये व्याख्यान असल्यामुळं बरीचशी गर्दी जमली होती. बरीच लोक तल्लीन ऐकत होती आणि ऐकत असताना मध्येच अचानक लाईट गेली आणि लाईट गेल्यानंतर कुजबूज थोडीशी झाली आणि कालांतरानं लाईट आली आणि पाहतात तर काय, मगाशी 100-150 माणसं बसली होती, त्यातली 5-50 सुद्धा राहिली नाहीत. समोर 10-20 असणारी माणसं पाहिली आणि ते व्याख्यान देणारे व्याख्याते म्हणाले, खरोखर खरे वक्ते तुम्ही, खरे श्रोते तुम्ही, खरे ज्ञाते तुम्ही. मगाशी बघा ना, एवढी 100-150 माणसं ऐकायला आली होती, पण सगळी लाईट गेल्यानंतर निघून गेली, पण तुम्ही मात्र थांबलात. किती गर्दी रसिक आहात तुम्ही, तुमचं करावं एवढं कौतुक थोडं आहे. त्यावेळेला ती समोर बसणारी माणसं म्हणाली, अहो म्हणले साहेब, तुमचं म्हणणं बरोबर आहे, खरे वक्ते तुम्ही म्हणताय, खरे ज्ञाते तुम्ही, पण या देवळात आम्ही 10-20 जण राहिलेली आहे ना, एवढी झोपायला असतो म्हणून थांबलेलो आहे. मग तुमचं चाललंय, तुमचं चालू द्या म्हणले, पण आमची जागा हीच आहे. पण खऱ्या अर्थानं मला फार मोठं कौतुक वाटतं की मगाशी गुरुजींनी म्हटले किंवा देशपांडे सर सुद्धा म्हटले की अशा प्रकारची व्याख्यान मला विचारांची देवाणघेवाण करणारी मी खरोखर रोमांचित झालो. कारण अशा प्रकारचे उपक्रम फार छोट्या म्हणजे फार मोठ्या शहरामध्ये सुद्धा
खरं तर होत नाहीत, पण अशा गावानं ही परंपरा जपली. एक अत्यंत चांगला उपक्रम. कोरोनासारखा वाईट स्वप्न गेले 2 वर्षापासून आपण बघितलं. आपल्या जवळची, अत्यंत जवळची माणसं, कुणी कुणाचा मित्र गमावला, कुणी नवरा गमावला, कुणी बायको गमावली, कुणी आई वडील गमावले. एक वाईट स्वप्न असल्यासारखं पाठीमागचा काळ आठवू वाटत नाही, 1.5-2 वर्षापूर्वीचा. अशा काळामध्ये ही व्याख्यान मला 2 वर्ष बंद होती, परंतु परत आपण नव्या उत्साहानं चालू केली. मला वाटतं येणारं पुढचं वर्ष याच्यापेक्षा भव्य दिव्य असावं. अनेक चांगले वक्ते या ठिकाणी यावेत आणि आपल्या विचारांची श्रीमंती त्यांनी बहाल करावी, अशी एक माफक अपेक्षा व्यक्त करतो. आणि मला या ठिकाणी आपण बोलावलं, माझा मान सन्मान केला आणि माझे विचार, खरं तर मी फार मोठा वक्ता आहे किंवा असं काही नाही, एक सामान्य शिक्षक आहे, परंतु एक बोलण्याची आवड आहे, आपले विचार व्यक्त करण्याची आवड आहे. जिथं संधी मिळते तिथं या विचारांची श्रीमंती बहाल करण्याचा प्रयत्न करतो, संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करतो. आपण सर्व याकडे आलात, आपले मनपूर्वक धन्यवाद देतो. कारण वक्ता बोलू शकतो, पण समोर श्रोता नसेल, वक्ता नोहेची श्रोते विन. वक्त्याला जितकं महत्व आहे श्रोत्यालाही तेवढं महत्व आहे. आणि म्हणून तुम्ही श्रोते ईश्वराची मूर्ती आहात. अशा श्रोत्यांच्या चरणी मी नतमस्तक होतो. या शक्तीची उपास्य देवता दुर्गादेवीच्या ठिकाणी नतमस्तक होतो आणि माझे विचार या ठिकाणी थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. धन्यवाद सर. सरांनी आपल्या विचारातून एक अतिशय प्रभावी आणि उघडत्या व्यक्तिमत्वातनं त्यांनी आपले विचार या ठिकाणी मांडले. त्यांच्या परिससमान विचारातून निश्चितपणे आपल्या जीवनामध्ये आपल्या जीवनाचं सोनं होईल या विचारानं आणि याच अशी सदिच्छा या निमित्तानं व्यक्त करून आपण आपल्या जीवनामध्ये असणाऱ्या महापुरुषांचे आदर्श आपल्या पुढील पिढीला वारसा आणि वसा घेऊन जाऊ असा या निमित्तानं संकल्प करून आजच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी मंडळाच्या विनंतीला मान देऊन या ठिकाणी उपस्थित झालेले सन्माननीय भोसले सर यांचं मी मंडळाच्या वतीनं मनपूर्वक आभार मानतो. त्याचबरोबर एक युवक वर्गांच्या या तारगावमधील युवकांच्याकडून एक आवाहन करण्यात येत आहे की या जवळपास सोमवार 26 पासून या युवकांनी दुर्गा दौडचं आयोजन केलेलं आहे. रोज सकाळी 6:30 वाजता, पहाटे 6:30 वाजता ही दुर्गा दौड महालक्ष्मी मंदिर या ठिकाणी निघते आणि संपूर्ण गावामधून त्याचं एक जात असते. आणि त्यासाठी सर्व ग्रामस्थ, खास करून त्यांच्याकडून एक विनंती करण्यात आलेली आहे, महिला आणि मुली आणि सर्व महिला पुरुष सर्वांनी एक नव तरुण वर्ग सर्वांनी या दुर्गा दौडमध्ये सहभागी व्हावं असं या तरुण वर्गांच्याकडनं आपल्याला त्यांच्या वतीनं या ठिकाणी आवाहन करतो. त्याचबरोबर आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी उपस्थित झाला त्याबद्दल आपलं देखील मनपूर्वक आभार मानतो. उद्या या ठिकाणी बरोबर 8 वाजता या ठिकाणी 8 वाजता बोलतोय, पण 8 वाजता कोणी येत नाही. आपल्याला कार्यक्रम सुरू करताना 9 वाजते. एक काळजी घ्या प्रत्येकानं, किंवा एक कल्पेची विनंती आहे की आपण जर वेळेत आला तर वेळेमध्ये आपल्याला अधिक वेळ हा कार्यक्रमाचा लाभ घेता येईल. त्यामुळे आपण वेळेत या. माननीय प्राध्यापक मधुकर पाटील, सुप्रसिद्ध लेखक, व्याख्याते, इतिहासकार, त्याचबरोबर शिवाजी विद्यापीठ सिनेटचे सदस्य यांचं हे जीवन सुंदर आहे, हे जीवन सुंदर आहे या विषयावर व्याख्यान आयोजित केलेलं आहे. याही व्याख्यानाचा आपण निश्चितपणे लाभ घ्याल आणि आपण दिलेल्या सहकार्याबद्दल पुनश्च आपल्या सर्वांचं मनपूर्वक आभार मानतो.